इथं आमचा बेड, कपाट आणि ड्रेसिंग टेबल आलेला आहे. टेम्पो मधून प्रवास करायला वेगळी मजा असते. विक्रोळीला तीर्थ द्राक्षाची चटणी मस्त आहे. हाईटचा माझ्या हाईटचा. हो सागाचा आई इथे या, इथे या. आता इथे पप्पू आहे ना लादी पुसताना तुम्हाला दिवाळ साफ करताना दिसतोय. पण पहिला सामान हटवला, बाजूला घेतला इथला. काय करतोच आहे. हा करतोच आहे. मी तेच सांगते. आणि कार आम्ही अगोदर साफ करून घेतो माहिती का. हा आता जर म्हणजे आता बघा झाडू मारून सर्व क्लीन केलेलं आहे. दाखवतो बघा इथे बघा पूर्ण रूम बघा एम्प्टी आहे पूर्ण रूम. आता जिकडे जिकडे काय आहेत ना ते डाग बीग ते सर्व पुसून घेणार. कारण इकडे एकदा बेड बीड आला ना, फर्निचर आलं, कपाट आवाज आला, घुमतो ना, फर्निचर कपाट आला की परत करता येणार नाही सर. करता नाही येणार. आणि मी नेहमी मास्क घालूनच करतो म्हणजे डस्ट येत नाही है ना. इथे बघा साबणाचं पाणी सर्व काढून घेतलेलं, पूर्ण रूम एम्प्टी आहे म्हणून आवाज फिरतो इकडे. बंगारवाला आला. कोणाला बंगारवाला. मग गावोगावी असे येतात माणसं. हा बंगारवाले येतात. आणि ते आता तुम्ही विचाराल की तुम्ही डायरेक्ट पेंटला फडका कसं मारताय. तर हे पेंट असतात ना, हे वॉटरप्रूफ म्हणजे हे पुसू शकतो आपण, बरोबर ना. हो पाण्याने पुसू शकतो असा कलर आहे. हा रॉयलचा कलर असतो म्हणजे हा पाण्याने आपण पुसू शकतो. हे जे काय पापडे निघत नाही. आता डिस्टेंबर असेल तर आपण पुसू नाही शकत. ऑलमोस्ट सर्व रूम बघा पुसून झालेला आहे. इकडून पासून पाठवूनपर्यंत सर्व काही झालं. सर्व लादी पण पुसून घेतलेली आहे, झाडू बिडू मारून सर्व क्लीन झालेलं आहे. फॅनपासून सर्व वरती बघा सर्व क्लिअर झालं सर्व. आता जशी पाहुण्याची वाट बघतो ना आपण, तसं आता ते कपाट याची वाट बघतोय. फक्त आता हे स्क्रूनी काढायचं आहे जर इकडे काय ठेवायचं असलं तर. आता बघूया इकडे काय काय येणार आहे ना. फॅन पुसतोय पप्पू. असे फॅन 2-3 महिन्यातून एकदा पुसले ना मग एवढं हे नाही लागत. हा धूळ नाही बसत त्याच्यावर. आणि वर्षानुवर्ष पुसले ना की एकदम जाड कडक होतात. हे मी सामान सगळं बाहेर आणलेलं आहे, काजा वगैरे. इथं आमचा बेड, कपाट आणि ड्रेसिंग टेबल आलेला आहे. मी गेलो होतो याला ह्यांना घ्यायला, गाडीचा पेट्रोल संपला, गाडी तिकडेच ठेवली. हे आलेलं आहे आतमध्ये. काय गॅसवर ठेवलेलं बटाटे शिजतायत. हे आलं मॅट्रेस. गाडीचा कलर मस्त आहे ना. हां एवढा मोठा मॅट्रेस आहे बघ ते. हां आणि ते पण ब्रँडची आहे बघ ती. गादी भी अच्छा लिया और आपके दुकान का बेस्ट कबोर्ड ये लिया सोफा है ना, मजबूत वाला लिया. आता हा मॅट्रेस केवढा मोठा तुम्हाला दाखवतो. पकड काय काजल कॅमेरा. मी उभा आहे ना, हाईटचा माझ्या हाईटचा. हो थोडासा उंचीला आहे. आई काय नको आम्ही येणार
सागाचा आई इथे या इथे या नाही होते सांगायचं एक आहे पटकन ना. आतमध्ये न्यायला झालं असतं. ते का आपलं भांडं आहेत उचलल्या पटापट. दुकानात पूर्ण एवढे टाकलेले आहेत. 5 वाटतील त्यांना. 5 आणि 0 पण दाखवा पुढे. 5ला 4 शून्य टाका हा. है ना. टोटल 50,000चा माल आहे हा, है ना. ते मिळून पूर्ण तिने मिळून तिने मिळून. विथ डिलिव्हरी. आता ठेवायचं ते तुम्ही दाखवा. तिने पूर्ण रूम खाली गेलेला. चला आपण जाऊया आपण पुन्हा बाकीच्या रूम मध्ये. हे असा ठेवायचा काय असा ठेवायचा? काय बेडचं तोंड तिकडे, बॅग पिछे उधर असा बेड. असं ठेवलं ना तर इकडे कपाट राहील. आणि हे बाई हे आलं सर्वात मोठं. हे डायरेक्ट आतमध्ये आणताय ना. हे सोप्याचा याचा बेडचा मस्त. हे पाठी हे तर मेन आहे बघ. हे पाठचं म्हणून ना तसा ठेवायचा. या याला पण कपाट ड्राव आहे. हा तुम्ही तसं जावा आणि मग तुम्ही इकडे या. असं लावायचं असं बेड. त्यांच्या दुकानाचा सर्वात बेस्ट पीस आहे हा. हे असं उघडतंय बघ. कप्पे आहे. हे बघ. हा बरं आहे. हे पण उघडतं. छान आहे. ठेवायला बिवायला असं काय. असं लांब लचक बेड आहे हा. ते खाली काय आहे? आणि सागवानाचा लाकडा आहे तो. हा सागवान ना टिकतं चांगलं. हा ते प्लाय आणि ते भुसाचे टिकत नाही काय. इकडे फिटिंग चालू आहे. ही जागा जास्त आढळून नाही चालणार. कपडे बदलायला लागणार ना. बाबू तुझ्या कपाटाला फिट करता ते बघ कसा. काढून ठेवली होती का? ते बघ ते लय फुल आधी हुशार आहे. आपण सर्व आतमध्ये जाऊ ते खोलून पुन्हा करून ठेवली. आतमध्ये बेड फिटिंग होते. आता आम्ही चाललो ट्रकच्या आतमध्ये, टेम्पोच्या आतमध्ये. हा कपाट, ड्रेसिंग टेबल बघ कसं वाटतंय वरती. चल आता उचलून घेऊ दे. तो बघ तो ड्रेसिंग टेबल बघ. तुझा नाव लिहिलेला का बा आपला. लिहिलंय. आम्ही कसं चढलो बघा ह्याच्यावरतून. काय काढा फोटो. काय व्हिडिओ चालू आहे तुझा. फोटो काढा. हे बघा. अरे वा हा ड्रेसिंग टेबल बघा. आरामात चढा. छान आहे छान आहे छान आहे. इकडून घर बघा कसं दिसतं. फिटिंग चालू आहे बघा. आम्ही दोघं टेम्पो मध्ये मजा करतोय. टेम्पो मधून प्रवास करायला वेगळी मजा असते. विक्रोळीला दिलूकडे हालत मग हाडं ढिल्ले होतील आमची. झाला फिट. पहिले हे बसवलं बॉक्स, मग खालचं मग वरचं. आता सरकव तिकडे. काय काकी पडलेत काय. माती टाकत होतो त्या बघायला बघतच काय. तेव्हा काय बघती. आपण किती मेहनत केली होती इकडे. तेव्हा तिकडे बघ तिकडे बघ. लाल लाल होतो. लाल होतो. कपाटासारखा लाल होणार होता. मुंबईला घेतला होता तो एवढा वजन होता मम्मी. काकी कपाट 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 काकी मला कपाट हवं. ते काकीला कपाट हवं होतं. कपडे आता व्यवस्थित राहतील सर्व तिकडे. आता कपड्यांची वाट लागत होती ना पावसाळ्यात. तिकडे टेकू द्या. त्या साईडला जाऊ दे. हा, त्या साईडला जाऊ द्या. अरे वा दोघं छान वाटतं ते बसलेले. नाही हे काकी वरचेवर घर बांधल्यापासून पाठीवर होते. हो आपलं कपाट घ्या कपाट घ्या. आता एकदम रॉयल लुक येतो याला. काय माहिती काय हे आपलं जे मेकअपचं असतं ना त्याच्या खाली बसायचं खेचून. त्यांना पण खुर्ची आहे खुर्ची.
तुम्ही या साईडला या, आम्ही तुमच्याकडे चला. मग बसायला खुर्ची आणली. अरे वा. हे बघ काय. अच्छा. वरती बघा वरती. हा असं ठेवा. राहू द्या, असंच राहू द्या. बघ समोर उजेड येतोय. म्हणजे खुर्ची म्हणालो तर ही खुर्ची आहे बघा. बसू शकतो याच्यावरती. आणि समोर बस काजल बघूया. हे बघा आहे ना, हे छान वाटतं ना असं. नाही, मला आवड होती. आपण इकडे तिकडे सगळं ठेवतो, आपला सामान शोधत राहतो ना, बरोबर ना. ती कुठे शोधत राहील. हे देखो, ये गिनो टोस्ट नहीं खाले. ये एक बात बताओ, हमारा कबाट और हमारा ये अभी जो लिया वो कैसा लिया हमने? एक नंबर डेढ़. हाँ, एक नंबर. अभी कितना टिकेगा ये? कुछ नहीं होगा इसको. स्टार्ट तो क्वालिटी कपाट को अपने पीढ़ी में कुछ नहीं होगा. ये इसका क्वालिटी और इसका क्वालिटी कैसा है? एक नंबर है. ते चावी बी चालतं ना बरोबर तिथं. ट्युशनने घेऊन जातो मी. तू पियाली चाय? हां. चाललो मी आता, येत नाही. हिला कपाटात लॉकर. इंटरनेट बहुत खर्चा आता है. हाँ लागला डेढ़ लाख दूसरी बिल आता है, लाइट बिल. चलो थँक्यू. मी ते आलो. मी तिकडे का थांबलो होतो सांग मम्मी? पेट्रोल संपला होता पेट्रोल माझा. संपला होता ना. नशीब तिकडे गेलो आणि बरोबर तिकडेच पेट्रोल संपला. हां. आणि इथे मम्मी काय करते? शेंगदाणे सोलते. ओके, खिचडी बनवायची आहे. चला एकदा रूम बघून येऊ का फायनली हां. कसं दिसतंय. जा. सारखं सारखं बघायला वाटतंय का. हे सर्व आम्ही साफ करणार आहे आता. वा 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 वा, ड्रेसिंग टेबल, बेड, कबाट. वा वा, हे जरा उचलूया आपण जरा. आता इथे बघा द्राक्ष आहेत ना, आंबट. अशी आंबट द्राक्ष असली ना, कधी चुकून घरात येतात ना, तर काय करायचं, फेकायची नाही. मी काय करते, चटणी बनवते द्राक्षाची. ही बघ आंबट आहे एकदम. ही द्राक्ष घेतले आहे, स्वच्छ धुवून. खोबरं, ओलं खोबरं घ्यायचं, 1 वाटी घ्यायचं. जसं आपल्याला चटणी लागेल ना तसं खोबरं घ्यायचं. हिरवी मिरची घ्यायची, आपल्याला तिखट जेवढं लागेल तेवढी मिरची घ्यायची. आम्हाला तिखट कमी लागतो म्हणून 3 मिरची घेतल्या आणि मिरची तिखट आहे. लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत 7-8. आणि आपल्या चवीपुरतं मीठ टाकायचं. चटणी वाटायची मस्तपैकी. हे कसं पाणी द्राक्षाला पाणी असतो ना, पाणी नाही टाकायचं आधी. अच्छा. तशीच वाटायची सुकी. द्राक्षाला पाणी सुटतो. कशी आयडिया? मस्त. आपण माहिती आहे रत्नागिरी, आपण मुंबईतून येताना गाडीमध्ये द्राक्षे आपण घेतली नाही. हो हो, आंबट होती. हो. आम्ही आता इथे आल्यावर तुम्ही द्राक्षे आणली. आपण एक ट्रेनमध्ये टेस्ट करून बघितली ना, आंबट होती ती. तेव्हा ती पप्पूने द्राक्ष घेतली मला इकडे खायला. हो, है ना. काल घेतली मार्केटमध्ये गेलो तेव्हा. हा, पण टेस्ट करून नाही घेतली. हा नाही, त्यांनी केली एक, ती गोड लागली त्यांना. हा, बाकीचे सगळे आंबट निघाले. आणि अजून तुम्हाला मी एक सांगते, द्राक्ष घेताना ना पिवळा कलर असतात ना द्राक्ष, ती घ्यायची. ती पिकलेली असतात, ती गोड असतात. असा हिरवा कलर असला ना तर ती कोवळी असतात, ते आंबट लागतात. हा. आता हे जरा आहे ना द्राक्ष, त्याच्यात बसत नाही खोबरं. पहिलं हे जरा वाटून घेते, त्याच्यानंतर खोबरं टाकते. आता हे सर्व आहे ना वाटून घेते. पाणी न टाकता चटणी वाटलेली आहे आणि त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं आहे. आता तुम्हाला आहे ना पहिली काजल टेस्ट करून दाखवेल कशी झाली ती. माझा उपवास आहे ना, आज सोमवार. द्राक्षाची चटणी
मस्त आहे. थोडी साखर पाहिजे का त्याच्यामध्ये? नको, बरोबर आहे. बरोबर आहे ना? हो, बरोबर आहे. कसली चटणी? खूप द्राक्षाची. हा. खूप मस्त. आंबट गोड अशी लागते. होय ना? छान लागते. चल आता मी तुम्हाला जेवताना टेस्ट करून दाखवेन. हो. ह्याच्यासोबत इडली पण चांगली लागेल. हा, चांगली खूप छान लागेल. लागेल. आयडिया कशी वाटली? मस्त आहे. भारी आयडिया आहे. पाणी नाही टाकलंय त्याच्यामध्ये. द्राक्ष ओली असतात ना. हो. टेस्ट सारखी झाली आहे. इडली डोश्याला अशी चटणी बनवायची. हो, छान लागते. तेच म्हटलं इडली सोबत चांगली लागेल. आपली चटणी तयार आहे. 2 दिवसात संपून जाईल. 2 दिवसात 1 दिवसात पण संपेल. चपाती बरोबर खायला लागले हो.